नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत काकडीचे कुरकुरीत वडे बनवण्याची सोपी रेसिपी। तर चला सुरू करूया। काकडीचे वडे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक काकडी, थोडंसं बेसन पीठ, तांदळाचं पीठ, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे आणि थोडासा लसूण, थोडीशी कोथिंबीर। सर्वात प्रथम आपण काकडी किसून घेऊया। काकडीचे वडे हे खूपच टेस्टी असतात आणि ते खाण्यास खूपच चविष्ट असतात। त्यासाठी तुम्ही ही रेसिपी पहा। या अशी सगळी काकडी आपल्याला किसून घ्यायची। आपली काकडी किसून झालेली आहे। आता यातील सर्व पाणी आपण काढून टाकूया। यातील सर्व पाणी चांगलं काढून टाकायचं आहे। काकडीतील सगळं पाणी आपण काढून टाकलेलं आहे। आता आपण घेतलेला ओवा, लसूण आणि जिरे याची पेस्ट करून घेऊया। मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घेतलेला लसूण टाकू, घेतलेले जिरे टाकू आणि घेतलेला ओवाही टाकणार आहोत। आता याची आपण पेस्ट तयार करून घेऊ। आता आपलं हे मिश्रण सर्व तयार झालेलं आहे। आता आपण या काकडीच्या केसामध्ये टाकणार आहोत। आता यामध्ये जेवढे बसेल तेवढंच आपण हे तांदळाचं पीठ टाकूया। थोडंसं बेसन टाकूया। आता हे सर्व आपण एकजीव करून घेऊ। थोडंसं तिखट टाकूया चवीनुसार। चवीनुसार थोडं मीठ टाकूया। हे मिश्रण सर्व आपण एकजीव करून घेऊया। आपण याचे काकडी वडे बनवणार आहोत। आपण या सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया। सर्व मिश्रणामुळे आपले काकडीचे वडे खूपच टेस्टी होतील। त्यासाठी आपण हे सर्व एकत्र करून घेऊया। काकडी वड्यासाठी लागणारं पीठ आपलं तयार आहे। आता आपण याचे वडे तयार करून घेऊया। असे सगळे वडे आपल्याला तयार करून घ्यायचे। सगळे वडे तयार करून झालेले आहे। आता आपण कढईत हे वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल टाकूया। हे तेल चांगलं गरम होऊ देऊ आणि आपण आता वडे तळून घेऊ। आपलं हे तेल चांगलं गरम झालेलं आहे। आता आपण हे वडे तळून घेऊया। तुम्ही पाहू शकता तेलामध्ये टाकताच आपले वडे छान तळायला लागलेले। एकदा तुम्ही काकडीचे वडे बनवून पहा। ते तुम्हाला खूपच आवडतील आणि तुम्ही ते पुन्हा पुन्हा बनवाल। तुम्ही पाहू शकता हे वड्याचा कलर किती छान झालेला आहे आणि वडा किती छान दिसत आहे। असे सगळे वडे आपण तळून घेऊ। आपले सगळे वडे तयार करून झालेले आहे। आता ते आपण एका प्लेटमध्ये ठेवूया। आपले हे काकडीचे वडे पूर्ण तयार झालेले आहे। तुम्ही ते तुमच्या कुटुंबाला टमाटा सॉस, पुदिनाची चटणी किंवा मिरची बरोबरही सर्व करू शकता आणि ही रेसिपी एकदा तुम्ही खाऊन पहा आणि ही रेसिपी नक्कीच तयार करा। आम्हाला विश्वास आहे काकडीचे वडे बनवण्याची रेसिपी तुम्हाला खूपच आवडली असेल। तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा। धन्यवाद।